दिसता बघा गावता काय 2 गाव दे शेतात ठेव. अजून जितो हा तिथंच गावना नाही. टायगर किती गावले आपल्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत भरपूर दिवसांनी मासे पकडायला हँडनेटने. आम्ही हँडनेट आणलाय छोटा, काळुंद्र वगैरे पकडायला. मला कोलंबी वगैरे छोटी असेल तर भेटू शकते, टायगर वगैरे. आणि अजून एक काय असला आपल्याजवळ मोठा आहे, त्याला जिताडा वगैरे असेल मोठा तर त्याला भेटतो. आणि याला जिताडा वगैरे थांबणार नाही, ते फोडून जाणार. तर आज आपण जाऊया. आता मला वाटतं संध्याकाळचे 5 वाजत आलेत. अजून थोड्या वेळाने आम्ही निघणार आहोत. सृष्टी पण आहे माझ्यासोबत, तयारी करते. आणि आम्ही दोघं जाणार आहोत. त्या दिवशी पण गेलेलो, त्या दिवशी आपल्यासोबत मालवणी लाईफ चॅनलचे लकी दादा होते, तेव्हा पण आम्हाला चांगली मच्छी मिळाली. आज बघूया काय मिळते. तेव्हा काळुंद्र वगैरे भेटलेली. आज आता जाणार, गेल्यावरतीच कळेल काय भेटतंय. मित्रांनो, व्हिडिओ नक्की इंटरेस्टिंग होणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ती बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आता जाऊन बघूया आपण. आता मी निघतोय, तयारी करतोय मी. सगळे बॅटरी वगैरे घ्यायची आहे, कारण आपल्याला बॅटरीच्या प्रकाशात ते मासे शोधायचे आहेत. चला तर जाऊया आपण. काळुंदर गावला या भरले मी दिसता दिसता पडपडता खर्चू खर्चू
टायगर हा. मस्त ना. दिसलं. 2-3 मोठे गावले आपल्याला ना. 3 टायगर आपल्याला बरे मोठे गावले. बघूया काय गावात त्या घ्यायचा. काय वाटतं जरा बघूया. मोठं वाटतं जातो नाही तर पाणी खदाळला चाललं तर बघूया लवकर बघूया.
नाग गावला अजून आता सपाटा टायगर गावला टायगर दिसता. हम्म. तर मित्रांनो आज आपल्या एवढे मासे भेटले. आज काही जिताडे वगैरे नाही भेटलं, दिसलेलो पण तो गेलो. काय काय आहे बघूया गो. आता भरपूर धमाक पण झाला. उभ्या राहा तसे खाली लाव ना. काय आहे बघूया. होय खाली लाव. आपल्या टायगर पण भेटलेत ना. ते 2 बघूया 3 मोठा 4 5 6 वाटे लावता मासेवाले 7 8 9 10 आज बरे गावले आपल्या करा. आणि मोठे पीस होते बघा. आपल्या इथापेक्षा मोठे 12 ते गावले. एक जित्ताडो गावला आपल्या छोटो. हे किती आहेत 12 होते. 12 भेटले. 9 एक खर्चो बघा. अजून जितो हा तिथंच गावला नाही. आणि आपल्या टायगर भेटले बघा. खर्च घालते माझा. टायगर किती गावले आपल्या. 1 2 1 2 3 4 5 6 7 आता तुका 8 अक्को मासे घातले तरी 9 10 11 12 आणि 13 टायगर भेटले आपल्याकडे बघा. आपण हे पण हँडनेटनेच पकडलं. बघा आपल्या एवढा सगळा भेटला. आता रात्रीचे माकडता 11:30 12 वाजत दिले. आज भरपूर उशीर झालो आमका. 6 वाजता गेलेलो. आता येलो. गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री भरपूर उशीर झाला. आपल्याला मासे पण भेटले. 3-4 किलो काळुंद्र मिळाली आणि टायगर पॉन्स मिळाले. 12-13 आहेत. ते खाण्यासाठी ठेवले आहेत. आणि बाकी काळुंद्रा लिलावात घेऊन घेऊ. लिलावात वगैरे जाऊन येईपर्यंत उशीरच झाला तुम्हाला. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रात्री आम्हाला भरपूर उशीर झाला. रात्री 12 वाजले. त्याच्यानंतर येऊन आंघोळ वगैरे करून झोपलो, जेवलो. आणि चला तर मग